हॅलो, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। आज सोप्या पद्धतीने घरच्या घरी बटर चिकन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते। तर सुरुवातीला मी चिकन स्वच्छ धुवून त्याला लिंबाचा रस आणि मीठ लावून 10 मिनिटं ठेवलं होतं। सेकंड मॅरिनेशनसाठी मी तेल घेतलंय, काश्मीरी लाल घेतलंय, घरचं लाल तिखट घेतलं आहे आणि आलं लसणाची पेस्ट घेतली आहे। तर सुरुवातीला मी 1 चमचा तेल घेतलंय, त्याच्यामध्ये काश्मीरी लाल पावडर आणि घरचं तिखट 1 चमचा आणि आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा हे घालते आहे। तर हे आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। यात आपल्याला आता चिकनचे पीसेस टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। चिकन यात मिक्स करून झाल्यानंतर 5 ते 6 तास आपल्याला फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे। तुम्ही जितकं जास्त वेळ मॅरिनेशनसाठी ठेवाल तितकं चिकन छान टेस्टी होतं। तर ग्रेव्हीसाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते। मी तेल घेतलं आहे, बटर घेतलं आहे, 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत, खडे मसाल्यामध्ये मी तमालपत्र घेतलं, दालचिनी घेतली, हिरवी वेलची घेतली, मसाला वेलची घेतली, मिरी घेतली आहे, आलं लसूण घेतलं आहे, काजू बदाम मगज खसखस हे सगळं मी घेतलं आहे। तर आता सुरुवातीला मी तेल घातलं, बटर घातलं 1 चमचा। आता मी त्याच्यामध्ये स्लाइस केलेला कांदा घालते आहे, टोमॅटो घालते आहे, खडे मसाले घालूया आपण। आता तमालपत्र घातलं, दालचिनी घातली, हिरवी वेलची आणि मसाला वेलची घातली, 7 ते 8 मिरी घातल्यात, आल्याचा 1 तुकडा घातलाय तुकडे करून, लसणाच्या 4-5 पाकळ्या घालते आहे, काजू घातलेत 8 ते 10, बदाम घातलेत 4-5, मगज 1 चमचा घातलाय, खसखस घातलाय 1 चमचा, काश्मीरी लाल पावडर घालते 1 चमचा, तिखट घरचं घातलंय 1 चमचा। आता आपण हे सगळं नीट मिक्स करून घेऊयात। मीठ घालूयात। मीठ आपण थोडं चिकनला मॅरिनेट करताना आधी लावलं असतं, त्याच्यामुळे मीठ बेताने घाला। तर हे सगळं नीट मिक्स करून आपल्याला एक 25 ते 30 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून। एक अर्ध्या तासानंतर आपली ग्रेव्ही अशी दिसते। हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे। थंड झाल्यावर मिक्सरमध्ये ब्लेंड करून घ्यायचे, एकदम फाईन पेस्ट करायची आहे। चिकन तव्यावर मी शिजवून घेते। तव्यावर तेल घातलंय, चिकनचे पीसेस घातलेत, दोन्ही साईडने आपल्याला चिकन व्यवस्थित शिजवायचं, 10 मिनिटं लागतात। चिकन शिजत आलं की गॅस मोठा करून तव्यावर अशा प्रकारे चिकन आपल्याला रोस्ट करायचं आहे। असं रोस्ट केल्यानंतर थोडा चिकनला स्मोकी फ्लेवर येतो। आता आपलं चिकन शिजलेलं आहे व्यवस्थित। आता आपण ग्रेव्ही कशी करायची ते बघूयात। तेल घातलंय मी 1 चमचा, बटर घालते पुन्हा, कारण बटर चिकन बटरशिवाय अपूर्ण आहे। 1 छोटासा कांदा चॉप करून घातलेला तो घालते। कांदा गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे। आपला कांदा गोल्डन ब्राउन झाला। आता आपण मिक्सरला जी पेस्ट बनवली होती ती घालणार आहोत। आपण तेल सुटेपर्यंत पेस्ट मिक्स करून घेणार आहोत। मीठ घालणार आहोत। मीठ आपण मॅरिनेशनच्या वेळेस सुद्धा घातलं होतं आणि ग्रेव्ही बनवताना सुद्धा घातलेलं। तर मीठ एकदम तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घाला। पाणी घालूया। पाणी तुम्हाला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही घाला। साखर घालूया,
आम्ही 2 चमचे साखर घातली होती. तुमची टेस्ट कशी आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही साखर, मीठ आणि लाल तिखट असं घाला. हे मी काश्मीरी लाल पुन्हा घालते आहे कारण की मला असं वाटलं रंग नाही आला आहे. रंग छान येण्यासाठी मी अजून थोडीशी काश्मीरी लाल परत घातली. हे सगळं नीट मिक्स करून झाल्यावर आपण त्याच्यात शिजवलेले आणि रोस्ट केलेले चिकनचे पीस घालणार आहोत. आपली ग्रेव्ही शिजलेली आहे, चिकन शिजलेलं आहे, त्यामुळे आपल्याला झाकण वगैरे ठेवायची गरज नाही आहे. फक्त चिकनचे पीसेस घालून झाल्यानंतर आपण त्याला छान एक उकळी आणणार आहोत. आपल्या चिकनला उकळी आलेली आहे. आपलं चिकन रेडी झालेलं आहे. शेवटी तुम्हाला कसुरी मेथी घालायची आहे. आपलं चिकन सर्व करण्यासाठी रेडी आहे. सर्व करताना तुम्ही पुन्हा त्याच्यावर बटर आणि कोथिंबीर घालून सर्व करा. माझी रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.